हॅलो एव्हरीवन अँड वेलकम बॅक टू एक्झाम मराठी अकॅडमी. तर आजच्या या व्हिडिओत आपण तुमची जी महाजेनकोची केमिस्ट्रीची एक्झाम होणार आहे त्यासाठी काही इम्पॉर्टंट क्वेश्चन्स पाहणार आहोत. यात काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन्ससुद्धा इन्क्लूड आहेत. आणि जर तुम्ही या एक्झामची प्रिपरेशन करत असाल तर आता फार्मा बुलेट ॲपवर यासाठी मॉक टेस्ट कोर्स अँड PDF बुक अवेलेबल आहे. या मॉक टेस्ट कोर्समध्ये 50 मॉक टेस्ट आहेत, इच कंटेनिंग 60 क्वेश्चन्स, मीन्स 3000 क्वेश्चन्स आहेत विथ प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स. अनलिमिटेड अटेम्प्ट्स असणार आहेत. तुम्ही कितीही वेळा टेस्ट अटेम्प्ट करू शकता. आन्सर की असणार आहे, त्यानंतर टेस्ट PDF असणार आहेत. 6 मंथची कोर्सची व्हॅलिडिटी आहे. आणि हे जे PDF बुक आहे यात क्वेश्चन्स विथ हायलाइटेड आन्सर्स आहेत. तुमच्या रॅपिड रिव्हिजनसाठी बेस्ट बुक आहे. यातसुद्धा प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स इन्क्लूड आहेत. बुक फीचर्समध्ये अँड ॲपमध्ये कोर्सच्या डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण डिटेल्स मेन्शन आहेत. ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. खूप इम्पॉर्टंट स्टडी मटेरियल असणार आहे तुमच्या एक्झामिनेशन पॉईंट ऑफ व्ह्यूने. खूप बेनिफिशियल ठरणार आहे तुमच्या एक्झामिनेशनसाठी. ठीक आहे, तर क्वेश्चन स्टार्ट करूया. इन हेवी मेटल्स लिमिट टेस्ट द स्टँडर्ड प्रिपेअर्ड बाय यूजिंग सोल्युशन ऑफ सिल्वर नायट्रेट, लेड नायट्रेट, सिल्वर क्लोराईड, हायड्रोजन क्लोराईड. यापैकी कोणत्या सोल्युशनचा यूज करतात स्टँडर्ड प्रिपेअर करण्यासाठी इन हेवी मेटल लिमिट टेस्ट? तर हेवी मेटल लिमिट टेस्टमध्ये लेड नायट्रेटचा यूज करतात ना. ऑप्शन बी येईल तुमचं करेक्ट आन्सर. हेवी मेटल्समध्ये कोणते मेटल्स येतात? तर यात आर्सेनिक येते, मर्क्युरी येते, त्यानंतर बिस्मथ येते, लेड येते, कॅडमियम येईल. हे सर्व हेवी मेटल्स आहेत आणि यांच्या लिमिट टेस्टमध्ये स्टँडर्ड इज प्रिपेअर्ड बाय यूजिंग सोल्युशन ऑफ लेड नायट्रेट. त्यानंतर लिमिट टेस्टवर आणखी कोणते क्वेश्चन विचारण्यात येतात? तर या सिल्वर नायट्रेटचा यूज कशासाठी करतात? कोणत्या लिमिट टेस्टमध्ये यूज करतात सिल्वर नायट्रेट? तर सिल्वर नायट्रेट इज यूज्ड इन द लिमिट टेस्ट ऑफ क्लोराइड्स. क्लोराइड्सच्या लिमिट टेस्टमध्ये यूज करतात सिल्वर नायट्रेटचा. त्यानंतर इन दी लिमिट टेस्ट ऑफ क्लोराइड्स विच इज कम्पेअर्ड, काय कम्पेअर्ड करतात क्लोराइड्सच्या लिमिट टेस्टमध्ये? तर ओपेलेसन्स कम्पेअर करतात. ओपेलेसन्स इज कम्पेअर्ड इन क्लोराइड्स लिमिट टेस्ट. आणि सल्फेट्सच्या लिमिट टेस्टमध्ये टर्बिडिटीला कम्पेअर करतात. त्यानंतर लिमिट टेस्ट कशासाठी करतात? यूज काय असतो लिमिट टेस्टचा? तर लिमिट टेस्ट करतात टू डिटेक्ट द प्रेझेन्स ऑफ इम्प्युरिटीज. इम्प्युरिटीजच्या डिटेक्शनसाठी यूज करतात लिमिट टेस्टचा. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. लिमिट टेस्ट आर कंडक्टेड टू डिटेक्ट द प्रेझेन्स ऑर ॲब्सेन्स ऑफ इम्प्युरिटीज. तर पुढचे ऑप्शन्स पाहायची गरज नाही, आत्ताच आपण डिस्कस केलं. लिमिट टेस्ट आर कंडक्टेड टू डिटेक्ट द प्रेझेन्स ऑर ॲब्सेन्स ऑफ इम्प्युरिटीज. ऑप्शन ए विल बी युअर करेक्ट आन्सर. इम्प्युरिटीजच्या डिटेक्शनसाठी यूज करतात ना लिमिट टेस्टचा. त्यानंतर आता तुम्ही मला सांगाल गटजेट ॲपरेटसचा यूज कोणत्या लिमिट टेस्टमध्ये करतात? गटजेट ॲपरेटस इज यूज्ड इन दी लिमिट टेस्ट ऑफ, तर आर्सेनिकच्या लिमिट टेस्टमध्ये करतात ना गटजेट ॲपरेटसचा यूज. हा सुद्धा क्वेश्चन खूप वेळा एक्झामला रिपीट होतो. गटजेट ॲपरेटस इज यूज्ड इन दी लिमिट टेस्ट ऑफ आर्सेनिक. त्यानंतर क्लोराइड्स, सल्फेट्स आणि आयरन्सच्या लिमिट टेस्टमध्ये कोणाचा वापर करतात? फॉर क्लोराइड्स, सल्फेट्स अँड आयरन लिमिट टेस्ट आर कॅरीड आउट इन, तर यासाठी नेझलर सिलेंडरचा यूज करतात. नेझलर सिलेंडर हा सुद्धा क्वेश्चन खूप वेळा एक्झामला रिपीट होतो. फॉर क्लोराइड्स, सल्फेट्स अँड आयरन लिमिट टेस्ट आर कॅरीड आउट इन नेझलर सिलेंडर. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. दी सायट्रिक ॲसिड इज यूज्ड इन आयरन लिमिट टेस्ट. कशासाठी वापर करतात सायट्रिक ॲसिडचा आयरनच्या लिमिट टेस्टमध्ये? टू प्रिव्हेंट कलर ड्यू टू सल्फेट, टू प्रिव्हेंट इट्स प्रेसिपिटेशन बाय अमोनिया ॲज फेरस हायड्रॉक्साईड, to prevent color due to chloride, to prevent its precipitation by chloride as ferrous hydroxide. Why citric acid is used in the limit test of iron? कशासाठी यूज करतात सायट्रिक ॲसिडचा आयरनच्या लिमिट टेस्टमध्ये? तर सायट्रिक ॲसिडचा यूज करतात लिमिट टेस्ट ऑफ आयरनमध्ये टू प्रिव्हेंट इट्स प्रेसिपिटेशन बाय अमोनिया ॲज फेरस हायड्रॉक्साईड. ऑप्शन बी येईल तुमचं करेक्ट आन्सर. सायट्रिक ॲसिड प्रिव्हेंट करते आयरनचं प्रेसिपिटेशन बाय अमोनिया ॲज फेरस हायड्रॉक्साईड. त्यानंतर विच ॲसिड इज यूज्ड इन द लिमिट टेस्ट फॉर आयरन. कोणत्या ॲसिडचा यूज करतात आयरनच्या लिमिट टेस्टमध्ये? तर थायोग्लायकोलिक ॲसिड असते ना, हे थायोग्लायकोलिक ॲसिडचा यूज करतात. द लिमिट टेस्ट ऑफ आयरन डिपेंड्स अपॉन द इंटरॅक्शन ऑफ आयरन विथ थायोग्लायकोलिक ॲसिड. जी आयरनची लिमिट टेस्ट असते ती डिपेंड करते अपॉन द इंटरॅक्शन ऑफ आयरन विथ थायोग्लायकोलिक ॲसिड. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. इन द लिमिट टेस्ट ऑफ क्लोराईड विच इज कम्पेअर्ड. तर आत्ताच आपण प्रिव्हियस क्वेश्चनमध्ये डिस्कस केलं होतं. क्लोराइड्सच्या लिमिट टेस्टमध्ये काय कम्पेअर करतात? तर क्लोराइड्ससाठी ओपेलेसन्सला कम्पेअर करतात आणि सल्फेट्सच्या लिमिट टेस्टमध्ये टर्बिडिटीला कम्पेअर केलं जाते. कोणत्या ऑप्शनमध्ये आहे? तर ओपेलेसन्स. ऑप्शन बी येईल तुमचं करेक्ट आन्सर.
अँड इन द लिमिट टेस्ट ऑफ सल्फेट्स टर्बिडिटी इज कम्पेअर्ड. ठीक आहे. त्यानंतर आणखी काय पाहिलं होतं आपण, फॉर क्लोराइड सल्फेट्स अँड आयरन लिमिट टेस्ट आर कॅरीड आउट इन नेझलर सिलेंडर्स होतं ना, नेझलर सिलेंडर. त्यानंतर लिमिट टेस्ट फॉर क्लोराइड इज बेस्ड अपॉन द केमिकल रिॲक्शन बिटवीन सिल्वर नायट्रेट अँड सोल्युबल क्लोराइड इन प्रेझेन्स ऑफ डायल्यूट नायट्रिक ॲसिड. जी क्लोराइडची लिमिट टेस्ट असते ती कशावर डिपेंड असते, तर केमिकल रिॲक्शन बिटवीन सिल्वर नायट्रेट अँड सोल्युबल क्लोराइड्स इन द प्रेझेन्स ऑफ डायल्यूट नायट्रिक ॲसिड टू गिव्ह ओपेलेसन्स ऑफ सिल्वर क्लोराइड. कसला ओपेलेसन्स असतो, तर सिल्वर क्लोराइडचा. त्यानंतर यावर आणखी एक क्वेश्चन विचारण्यात येतो, इन क्लोराइड लिमिट टेस्ट दी रिएजंट ॲडेड फॉर प्रेसिपिटेशन इज. हा सुद्धा प्रिव्हियस इयर विचारण्यात आलेला क्वेश्चन आहे. इन क्लोराइड लिमिट टेस्ट दी रिएजंट ॲडेड फॉर प्रेसिपिटेशन इज. कोणता रिएजंट ॲड करतात फॉर प्रेसिपिटेशन इन क्लोराइड लिमिट टेस्ट. तर आत्ताच आपण पाहिलं ना, लिमिट टेस्ट फॉर क्लोराइड इज डिपेंड अपॉन दी केमिकल रिॲक्शन बिटवीन सिल्वर नायट्रेट अँड सोल्युबल क्लोराइड्स इन द प्रेझेन्स ऑफ डायल्यूट नायट्रिक ॲसिड. So in chloride limit test the reagent added for precipitation is silver nitrate. हे जे काही मी एक्स्ट्रा पॉईंट्स तुम्हाला सांगतोय हे सर्व प्रिव्हियस इयर विचारण्यात आलेले क्वेश्चन्स आहेत. ठीक आहे. त्यानंतर बेरियम सल्फेटचा यूज कोणत्या लिमिट टेस्टमध्ये करतात. बेरियम सल्फेट इज यूज्ड इन दी लिमिट टेस्ट फॉर, तर सल्फेट्सच्या लिमिट टेस्टमध्ये करतात याचा यूज बेरियम सल्फेटचा. त्यानंतर आपण आणखी काय पाहिलं होतं, तर थायोग्लायकोलिक ॲसिडचा यूज कोणत्या लिमिट टेस्टमध्ये करतात, तर आयरनच्या लिमिट टेस्टमध्ये. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. गटजेट ॲपरेटस इज यूज्ड इन द लिमिट टेस्ट ऑफ आयरन सल्फेट आर्सेनिक क्लोराइड. तर काय पाहिलं आपण गटजेट ॲपरेटसबद्दल, कोणत्या लिमिट टेस्टमध्ये याचा यूज करतात, तर आर्सेनिकच्या लिमिट टेस्टमध्ये याचा वापर करतात ना. ऑप्शन सी विल बी युअर करेक्ट आन्सर. आर्सेनिक काय आहे, तर हेवी मेटल्समध्ये येते ना आर्सेनिक. काय पाहिलं होतं आपण हेवी मेटल्सच्या लिमिट टेस्टबद्दल, तर इन हेवी मेटल लिमिट टेस्ट दी स्टँडर्ड इज प्रिपेअर्ड बाय युजिंग दी सोल्युशन ऑफ. फर्स्ट क्वेश्चन पाहिला होता आपण, हेवी मेटल्सच्या लिमिट टेस्टमध्ये जे स्टँडर्ड प्रिपेअर केलं जाते त्यासाठी कोणत्या सोल्युशनचा यूज करतात, तर लेड नायट्रेटचा यूज करतात ना, लेड नायट्रेट. त्यानंतर आर्सेनिकच्या लिमिट टेस्टमध्ये लेड ॲसिटेट वूलचा यूज करतात. लेड ॲसिटेट वूलचा यूज करतात. कशासाठी करतात, हा सुद्धा मोस्ट फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन आहे. इन दी लिमिट टेस्ट ऑफ आर्सेनिक लेड ॲसिटेट वूल इज यूज टू, तर याचा यूज करतात टू ट्रॅप हायड्रोजन सल्फाइड गॅस. लेड ॲसिटेट मॉइशन कॉटन इज यूज्ड फॉर द लिमिट टेस्ट ऑफ आर्सेनिक टू ट्रॅप हायड्रोजन सल्फाइड गॅस विच मे इव्हॉल्व विथ आर्सेनिक गॅस. आर्सेनिकच्या लिमिट टेस्टमध्ये जो आर्सेनिक गॅस इव्हॉल्व होतो त्याला ट्रॅप करण्यासाठी यूज करतात लेड ॲसिटेट मॉइशन कॉटनचा. यावर सुद्धा खूप वेळा एक्झामला क्वेश्चन विचारण्यात येतात. त्यानंतर यावर आणखी एक क्वेश्चन विचारण्यात येतो, इन दी लिमिट टेस्ट ऑफ आर्सेनिक दी गॅस विच इम्पार्ट्स येलो स्टेन टू मर्क्युरिक क्लोराइड पेपर इज. विच गॅस इम्पार्ट येलो स्टेन टू मर्क्युरिक क्लोराइड पेपर इन आर्सेनिक लिमिट टेस्ट, तर हा असतो आर्सिन गॅस. ठीक आहे, आर्सिन गॅस. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. इन क्लोराइड लिमिट टेस्ट दी रिएजंट ॲडेड फॉर प्रेसिपिटेशन इज. कोणता रिएजंट ॲड करतात इन क्लोराइड लिमिट टेस्ट फॉर प्रेसिपिटेशन, सोडियम क्लोराइड, सिल्वर नायट्रेट, सोडियम नायट्रेट, सिल्वर क्लोराइड. दी रिएजंट ॲडेड फॉर प्रेसिपिटेशन इन क्लोराइड लिमिट टेस्ट. तर हे सुद्धा आपण प्रिव्हियस क्वेश्चनमध्ये डिस्कस केलं. आपण पाहिलं होतं ना, लिमिट टेस्ट फॉर क्लोराइड इज डिपेंड अपॉन दी केमिकल रिॲक्शन बिटवीन सिल्वर नायट्रेट अँड सोल्युबल क्लोराइड इन द प्रेझेन्स ऑफ डायल्यूट नायट्रिक ॲसिड टू गिव्ह ओपेलेसन्स ऑफ सिल्वर क्लोराइड. या सिल्वर क्लोराइडचा ओपेलेसन्स तयार होतो ना, क्लोराइड्सच्या लिमिट टेस्टमध्ये कम्पेअर करतात ओपेलेसन्स. तर कोणता रिएजंट ॲड करतात फॉर प्रेसिपिटेशन, तर सिल्वर नायट्रेट ॲड करतात ना. कोणत्या ऑप्शनमध्ये आहे, तर ऑप्शन बी येईल तुमचं करेक्ट आन्सर. सिल्वर नायट्रेट इज यूज्ड इन द लिमिट टेस्ट ऑफ क्लोराइड्स. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. The limit test of iron depends upon the interaction of iron with barium sulfate reagent, diphenyl thiocarbazone, thioglycolic acid, mercuric chloride. कशावर डिपेंड असते लिमिट टेस्ट ऑफ आयरन, इंटरॅक्शन ऑफ आयरन विथ. तर हे सुद्धा आपण डिस्कस केलं होतं. काय पाहिलं होतं, तर लिमिट टेस्ट ऑफ आयरन डिपेंड्स अपॉन द इंटरॅक्शन ऑफ आयरन विथ थायोग्लायकोलिक ॲसिड. ऑप्शन सी विल बी युअर करेक्ट आन्सर. थायोग्लायकोलिक ॲसिडचा यूज करतात ना इन द लिमिट टेस्ट फॉर आयरन. आयरनची लिमिट टेस्ट डिपेंड असते अपॉन द इंटरॅक्शन ऑफ आयरन विथ थायोग्लायकोलिक ॲसिड. त्यानंतर आणखी कोणत्या ॲसिडचा यूज करतात इन द लिमिट टेस्ट ऑफ आयरन. आपण पाहिलं होतं प्रिव्हियस क्वेश्चनमध्ये,
जे आयरनचं प्रेसिपिटेशन असते बाय अमोनिया ते प्रिव्हेंट करण्यासाठी कोणत्या ॲसिडचा यूज करतात? तर सायट्रिक ॲसिडचा यूज करतात ना. सायट्रिक ॲसिड इज यूज्ड इन आयरन लिमिट टेस्ट टू प्रिव्हेंट्स इट्स प्रेसिपिटेशन बाय अमोनिया ॲज फेरस हायड्रॉक्साईड. हे सर्व प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहेत, विचारण्यात आलेले क्वेश्चन्स आहेत. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. दी लेड ॲसिटेट कॉटन वूल इज यूज्ड इन द लिमिट टेस्ट फॉर आर्सेनिक 2. कशासाठी यूज करतात लेड ॲसिटेट कॉटन वूलचा आर्सेनिकच्या लिमिट टेस्टमध्ये? तर कोणता गॅस इव्हॉल्व होतो विथ आर्सेन गॅस इन दी लिमिट टेस्ट ऑफ आर्सेनिक, ज्याला ट्रॅप करण्यासाठी यूज करतात लेड ॲसिटेट कॉटन वूलचा? तर आपण पाहिलं होतं ना, हायड्रोजन सल्फाइड गॅस. लेड ॲसिटेट मॉइशन कॉटन इज यूज्ड फॉर द लिमिट टेस्ट ऑफ आर्सेनिक टू ट्रॅप हायड्रोजन सल्फाइड गॅस विच मे इव्हॉल्व विथ आर्सेनिक गॅस. ऑप्शन सी येईल तुमचं करेक्ट आन्सर, टू ट्रॅप दी हायड्रोजन सल्फाइड गॅस. त्यानंतर कसला यूज करतात फॉर दी लिमिट टेस्ट ऑफ आर्सेनिक? तर गटजेट ॲपरेटसचा यूज करतात ना. गटजेट टेस्ट इज द लिमिट टेस्ट फॉर आर्सेनिक. त्यानंतर आपण आणखी काय पाहिलं होतं आर्सेनिकच्या लिमिट टेस्टबद्दल? तर विच गॅस इम्पार्ट्स येलो स्टेन टू मर्क्युरिक क्लोराईड पेपर इन लिमिट टेस्ट फॉर आर्सेनिक? तर हा आर्सिन गॅस असतो ना, आर्सिन गॅस. हा सुद्धा क्वेश्चन खूप वेळा एक्झामला रिपीट झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. लेड ॲसिटेट वूल इज यूज्ड इन दी आर्सेनिक लिमिट टेस्ट टू ॲब्झॉर्ब. तर आता ऑप्शन्स पाहू नका, खूप वेळा आपण डिस्कस केलं. कशासाठी यूज करतात लेड ॲसिटेट वूलचा? तर टू ॲब्झॉर्ब हायड्रोजन सल्फाइड गॅस. ऑप्शन सी विल बी युअर करेक्ट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन. इन केल्डाल्स मेथड सॅम्पल कंटेनिंग नायट्रोजन इज डायजेस्ट विथ स्ट्रॉंग अमोनिया सोल्युशन, कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ॲसिड, कॉन्सन्ट्रेटेड सोडियम हायड्रॉक्साईड, फ्युमिंग नायट्रिक ॲसिड. तर केल्डॉल्स मेथडमध्ये यूज करतात कॉन्सन्ट्रेटेड H2SO4चा. ऑप्शन बी विल बी युअर करेक्ट आन्सर. ही एक लॅबोरेटरी टेक्निक आहे ज्यामध्ये डिटरमाइन करतात दी अमाऊंट ऑफ नायट्रोजन इन ए सॅम्पल. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. विच ऑफ द फॉलोइंग इज यूज्ड फॉर स्टँडर्डायझेशन इन दी रेडॉक्स टायट्रेशन? कोणाचा यूज करतात फॉर स्टँडर्डायझेशन इन द रेडॉक्स टायट्रेशन? कॅल्शियम कार्बोनेट, सल्फॅनिलिक ॲसिड, पोटॅशियम हायड्रोजन थॅलेट, फेरस अमोनियम सल्फेट. यूज्ड फॉर स्टँडर्डायझेशन इन रेडॉक्स टायट्रेशन. तर यासाठी फेरस अमोनियम सल्फेटचा यूज करतात. ऑप्शन डी विल बी युअर करेक्ट आन्सर. फेरस अमोनियम सल्फेट इज यूज्ड फॉर स्टँडर्डायझेशन इन रेडॉक्स टायट्रेशन. रेडॉक्स टायट्रेशनबद्दल आपण काय पाहिलं होतं? तर आपण पाहिलं होतं ना, हायड्रोजन पेरॉक्साईड इज ॲसिड बाय रेडॉक्स टायट्रेशन. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. न्यूझॉल इज फ्लुरोल्यूब, मिनरल ऑइल, परफ्लुरोकेरोसिन, हेक्झाक्लोरोब्युटॅडिन. काय असते न्यूझॉल? तर हा न्यूझॉल आहे ए ब्रँड ऑफ मिनरल ऑइल. याचा यूज करतात इन्फ्रारेड स्पेक्ट्रोस्कोपीमध्ये. ऑप्शन बी येईल तुमचं करेक्ट आन्सर. न्यूझॉल इज ए मिनरल ऑइल. नेक्स्ट क्वेश्चन. लेविस थेअरी ऑफ ॲसिड अँड बेसेस टू डिस्क्राईब ॲसिडिटी अँड अल्कॅलिनिटी रिलाय ऑन. कशावर रिलाय असते लेविस थेअरी ऑफ ॲसिड अँड बेसेस? एक्सचेंज ऑफ ॲटम्स, एक्सचेंज ऑफ प्रोटॉन्स, एक्सचेंज ऑफ मॉलिक्युल्स, एक्सचेंज ऑफ इलेक्ट्रॉन्स. तर अकॉर्डिंग टू लेविस थेअरी ॲसिड्स काय असतात? तर ॲसिड्स असतात इलेक्ट्रॉन पेयर ॲसेप्टर्स अँड बेस असतात तुमचे इलेक्ट्रॉन पेयर डोनर्स. ॲसिड्स आर इलेक्ट्रॉन पेयर ॲसेप्टर्स अँड बेसेस आर इलेक्ट्रॉन पेयर डोनर्स अकॉर्डिंग टू लेविस थेअरी. त्यानंतर याच्या उलट असते ब्रॉन्स्टेड लॉरी थेअरीमध्ये. ब्रॉन्स्टेड लॉरी थेअरीमध्ये काय असते? तर यात ॲसिड्स असतात प्रोटॉन डोनर्स अँड बेसेस असतात तुमचे प्रोटॉन ॲसेप्टर्स. त्यानंतर ॲरेनियस थेअरीमध्ये काय असते? ॲरेनियस थेअरीमध्ये काय असते? तर यामध्ये ॲसिड्स H+ आयन्स देतात ॲक्वस सोल्युशन्समध्ये. अरेनियस थेअरीमध्ये ॲसिड्स ॲक्वस सोल्युशनमध्ये H+ आयन्स देतात आणि जे बेसेस असतात ते OH- आयन्स देतात ॲक्वस सोल्युशन्समध्ये. ठीक आहे. या सर्व थेअरीजवर तुम्हाला क्वेश्चन विचारण्यात येतात. खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्या एक्झामिनेशन पॉईंट ऑफ व्ह्यूने. तर इथे क्वेश्चनमध्ये काय विचारले आपल्याला? तर लेविस थेअरीबद्दल विचारले. लेविस थेअरीमध्ये काय असते? ॲसिड्स आर इलेक्ट्रॉन पेयर ॲसेप्टर, बेसेस आर इलेक्ट्रॉन पेयर डोनर्स. तर यामध्ये ॲसिडिटी अँड अल्कॅलिनिटी तुमची रिलाय असते ऑन एक्सचेंज ऑफ इलेक्ट्रॉन्स. ऑप्शन डी विल बी युअर करेक्ट आन्सर. ठीक आहे. त्यानंतर हे एक्सचेंज ऑफ प्रोटॉन्स येईल तुमचं ब्रॉन्स्टेड लॉरी थेअरीमध्ये. इन ब्रॉन्स्टेड लॉरी थेअरी ॲसिडिटी अँड अल्कॅलिनिटी रिलाय ऑन एक्सचेंज ऑफ प्रोटॉन्स. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया.
The indicator used in non-aqueous titration of barbiturates is phenolphthalein, bromocresol green, crystal violet, thymol blue. कोणत्या इंडिकेटरचा यूज करतात नॉन ॲक्वस टायट्रेशनमध्ये बार्बिच्युरेट्सच्या? तर हा सुद्धा क्वेश्चन खूप वेळा एक्झामला रिपीट होतो. यामध्ये थायमॉल ब्लूचा यूज करतात, ऑप्शन डी. त्यानंतर फिनॉफ्थॅलिनचा यूज कशासाठी करतात? तर बोरिक ॲसिडच्या ॲसेमध्ये यूज करतात याचा ॲज अन इंडिकेटर. एस्टिम्युलंट लॅक्झेटिव्ह असते फिनॉफ्थॅलिन. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. The branch of pharmaceutical chemistry which deals with the estimation of drug in the dosage form is physical chemistry, analytical chemistry, organic chemistry, medicinal chemistry. The branch of pharmaceutical chemistry which deals with the estimation of drug in the dosage form. तर काय म्हणतात याला? तर याला म्हणतात analytical chemistry, ऑप्शन बी. नेक्स्ट क्वेश्चन. ग्रीन विट्रियॉल इज नोन ॲज कॉपर सल्फेट, फेरिक अमोनियम सिट्रेट, फेरस सल्फेट, फेरस ग्लुकोनेट. तर काय असते ग्रीन विट्रियॉल? तर फेरस सल्फेट असते ना. फेरस सल्फेट हेप्टाहायड्रेट असते. हे यूज काय असतो याचा? तर हे हिमॅटिनिक असते. दी मोस्ट कॉमनली यूज सॉल्ट ऑफ आयरन असते फेरस सल्फेट. त्यानंतर कोणत्या इंडिकेटरचा यूज करतात इन दी ॲसे ऑफ फेरस सल्फेट? तर यामध्ये फेरॉइन सोल्युशनचा यूज करतात ॲज ॲन इंडिकेटर. तर कोणत्या ऑप्शनमध्ये आहे फेरस सल्फेट? तर ऑप्शन सी येईल तुमचं करेक्ट आन्सर. त्यानंतर कॉपर सल्फेट काय असते? तर हे ब्लू विट्रियॉल असते. ब्लू विट्रियॉल असते कॉपर सल्फेट. हे ॲस्ट्रिंजंट असते ना, ॲस्ट्रिंजंट असते कॉपर सल्फेट. त्यानंतर याचा यूज करतात ॲज अन इंडिकेटर इन बेनेडिक्ट्स अँड फेलिंग रिएजंट. बेनेडिक्ट्स अँड फेलिंग रिएजंट्समध्ये याचा यूज करतात ॲज अन इंडिकेटर कॉपर सल्फेटचा. त्यानंतर कोणत्या सबस्टन्सचा यूज करतात इन स्विमिंग पूल्स टू प्रिव्हेंट ग्रोथ ऑफ अल्गी अँड स्नेल्स? तर यासाठी सुद्धा कॉपर सल्फेटचा यूज करतात. त्यानंतर कॉपर सल्फेटच्या ॲसेमध्ये कोणत्या ॲसिडचा यूज करतात? ॲन ॲसिड यूज्ड इन दी ॲसे ऑफ कॉपर सल्फेट. तर यासाठी ॲसिटिक ॲसिडचा यूज करतात. ॲसिटिक ॲसिड काय असते? ॲसिटिक ॲसिड CH3COOH, ॲसिटिक ॲसिड. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Flame ionization detector is the most common detector for gas chromatography, thin layer chromatography, liquid chromatography, high pressure liquid chromatography. Flame ionization detector यापैकी कोणत्या क्रोमॅटोग्राफीमध्ये मोस्ट कॉमनली यूज करतात? तर याचा गॅस क्रोमॅटोग्राफीमध्ये यूज करतात. ऑप्शन ए विल बी युअर करेक्ट आन्सर. त्यानंतर विच इज दी मोस्ट कॉमन मोबाईल फेज फॉर गॅस क्रोमॅटोग्राफी? हा सुद्धा आपण प्रिव्हियस व्हिडिओमध्ये डिस्कस केलेला क्वेश्चन आहे. मोस्ट कॉमन मोबाईल फेज फॉर गॅस क्रोमॅटोग्राफी तर आर्गॉन. ठीक आहे. देन गॅस क्रोमॅटोग्राफीमध्ये कोणत्या गॅसेसचा यूज करतात ॲज ए कॅरियर गॅस? तर यामध्ये हायड्रोजन, नायट्रोजन, आर्गॉन, त्यानंतर हिलियमचा यूज करतात ॲज ए कॅरियर गॅस. यामध्ये मोस्ट कॉमनली यूज करतात हिलियमचा. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. अकॉर्डिंग टू लॉरी ब्रॉन्स्टेड थिअरी ॲसिड इज. तर आत्ताच आपण डिस्कस केलं होतं लेविस थेअरीमध्ये ॲसिड काय असतात? तर अकॉर्डिंग टू लेविस थेअरी ॲसिड्स आर इलेक्ट्रॉन पेअर ॲसेप्टर्स अँड बेसेस आर इलेक्ट्रॉन पेअर डोनर्स. लॉरी ब्रॉन्स्टेड थिअरीबद्दल काय पाहिलं होतं आपण? अकॉर्डिंग टू लॉरी ब्रॉन्स्टेड थिअरी तर ॲसिड्स आर प्रोटॉन डोनर्स अँड बेसेस आर प्रोटॉन ॲसेप्टर्स. क्वेश्चनमध्ये काय विचारले? तर अकॉर्डिंग टू लॉरी ब्रॉन्स्टेड थिअरी ॲसिड काय असतात? तर ॲसिड्स असतात प्रोटॉन डोनर्स. कोणत्या ऑप्शनमध्ये आहे? तर ऑप्शन डीमध्ये आहे. ऑप्शन डी विल बी युअर करेक्ट आन्सर. प्रोटॉन ॲसेप्टर्स कोण असतात? तर बेसेस असतात. त्यानंतर ऑप्शन एमध्ये दिलेलं आहे इलेक्ट्रॉन पेअर डोनर. काय येईल? तर हे अकॉर्डिंग टू लेविस थेअरी बेसेस असतात तुमचे इलेक्ट्रॉन पेअर डोनर्स. त्यानंतर इलेक्ट्रॉन पेअर ॲसेप्टर्स तर ॲसिड्स असतात इलेक्ट्रॉन पेअर ॲसेप्टर्स अकॉर्डिंग टू लेविस थेअरी. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. In gravimetric analysis for determination of ash value, the acid insoluble portion of ash is determined by boiling with sodium chloride, diluted hydrochloric acid, ammonium hydroxide, acetic acid. जे ग्रॅव्हिमेट्रिक ॲनालिसिस करतात फॉर द डिटर्मिनेशन ऑफ ॲश व्हॅल्यू त्यामध्ये जे ॲशचं ॲसिड इन्सोल्युबल पोर्शन असते ते कोणासोबत बॉईल केलं जाते? तर यासाठी डायल्युटेड हायड्रोक्लोरिक ॲसिडचा यूज करतात. ऑप्शन बी विल बी युअर करेक्ट आन्सर. दी ॲसिड इन्सोल्युबल पोर्शन ऑफ ॲश इज डिटरमाइंड बाय बॉइलिंग विथ डायल्युटेड हायड्रोक्लोरिक ॲसिड.
त्यानंतर आपण ॲसिटिक ॲसिडबद्दल काय पाहिलं होतं? CH3COOH काय पाहिलं होतं आपण? व्हिनेगरमध्ये प्रेझेंट असते ना, व्हिनेगर. त्यानंतर कोणाच्या ॲसिडसाठी यूज करतात या ॲसिटिक ॲसिडचा? तर कॉपर सल्फेटच्या ॲसिडसाठी यूज करतात ना ॲसिटिक ॲसिडचा. ॲसिड यूज्ड इन द ॲसे ऑफ कॉपर सल्फेट इज ॲसिटिक ॲसिड. त्यानंतर आणखी काय विचारण्यात येते ॲसिटिक ॲसिडबद्दल? तर याचं टॉपिकली यूज करतात 1% कॉन्सन्ट्रेशनमध्ये फॉर सर्जिकल ड्रेसिंग्स फॉर बर्न. ज्या बर्नसाठी सर्जिकल ड्रेसिंग्स असतात त्यामध्ये याचा यूज करतात 1% कॉन्सन्ट्रेशनमध्ये. काय याचं यूज करतात? तर हे इफेक्टिव्ह असते अगेन्स्ट सुडोमोनास इन्फेक्शन. इट इज इफेक्टिव्ह अगेन्स्ट सुडोमोनास इन्फेक्शन. यासाठी याचं टॉपिकली यूज करतात फॉर सर्जिकल ड्रेसिंग फॉर बर्न. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. हायड्रोजन पेरॉक्साईड ॲसे इज परफॉर्म्ड बाय. तर हे खूप वेळा आपण डिस्कस केलं आहे. आता ऑप्शन्स पाहू नका. कोणत्या टायट्रेशनचा यूज करतात? तर रेडॉक्स टायट्रेशन असते ना. ऑप्शन डी विल बी युअर करेक्ट आन्सर. काय असते हायड्रोजन पेरॉक्साईड? तर अँटीसेप्टिक असते, डिसइन्फेक्टंट असते, वुंड्स अँड इयर्सच्या क्लिनिंगसाठी याचा यूज करतात ना. त्यानंतर याचा डिवॅक्सिंग एजंट म्हणून यूज करतात इयर ड्रॉप्समध्ये. त्यानंतर 1.5 to 3% वेट बाय व्हॉल्यूम कॉन्सन्ट्रेशनमध्ये याचा यूज करतात माउथवॉशमध्ये. त्यानंतर रूट कॅनल्स अँड सेप्टिक सॉकेट्सच्या क्लिनिंगसाठी सुद्धा याचा यूज करतात. ठीक आहे. त्यानंतर नॉन ॲक्वस टायट्रेशन. तर वीकली बेसिक ड्रग्स आर ॲसिड बाय नॉन ॲक्वस टायट्रेशन. वीकली बेसिक ड्रग्स. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. In the limit test for arsenic, the gas which imparts yellow stain to mercury chloride paper is. तर आता ऑप्शन्स पाहू नका. कोणता गॅस देतो येलो स्टेन टू मर्क्युरी क्लोराईड पेपर इन द लिमिट टेस्ट फॉर आर्सेनिक? तर आर्सेन गॅसबद्दल आपण बोललो होतो ना. हे कोणत्या ऑप्शनमध्ये आहे? तर ऑप्शन सीमध्ये आहे. ऑप्शन सी विल बी युअर करेक्ट आन्सर. त्यानंतर जो हायड्रोजन सल्फाईड गॅस इव्हॉल्व होतो त्याला ट्रॅप करण्यासाठी काय वापरतात? तर लेड ॲसिटेट मॉइश्चर कॉटनचा यूज करतात ना to trap hydrogen sulfide gas. Next question. Which of the following is not an acid? HNO3, CHO, COOH, H2SO4, NaOH. यापैकी कोणता ॲसिड नाही आहे? तर HNO3 काय आहे? तर हे नायट्रिक ॲसिड आहे ना. नायट्रिक ॲसिड HNO3. कोणत्या लिमिट टेस्टमध्ये याचा यूज करतात? आपण पाहिलं होतं डायल्युटेड नायट्रिक ॲसिड. कोणत्या लिमिट टेस्टमध्ये वापरतात? तर लिमिट टेस्ट फॉर सल्फेट्स. CH3COOH काय आहे? आत्ताच आपण प्रिव्हियस क्वेश्चनमध्ये पाहिलं. ॲसिटिक ॲसिड असते ना. कॉपर सल्फेटच्या ॲसिडसाठी यूज करतात ॲसिटिक ॲसिडचा. H2SO4 तर सल्फ्युरिक ॲसिड आहे. NaOH काय आहे? तर सोडियम हायड्रॉक्साईड कॉस्टिक सोडा असतो. ॲसिड आहे काय हे? तर हे ॲसिड नाही आहे. ऑप्शन डी विल बी युअर करेक्ट आन्सर. NaOH इज ए बेस. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Which of the following is an example of azo indicator? Phenol red, phenolphthalein, methyl red, ferroin. Azo indicator काय येईल? तर मिथाइल रेड असते ना. ऑप्शन सी. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. केमिकल कॉम्पोजिशन ऑफ ॲस्बेस्टॉस. सेल्युलोज, मॅग्नेशियम सिलिकेट, सिलिका, कार्बन डायऑक्साईड. काय असते ॲस्बेस्टॉसचं केमिकल कॉम्पोजिशन? तर हे ॲस्बेस्टॉस असते तुमचं हायड्रस मॅग्नेशियम सिलिकेट. केमिकल फॉर्म्युला काय असतो? तर Mg3Si2O5OH4 हे असते हायड्रेटेड मॅग्नेशियम सिलिकेट. ऑप्शन बी विल बी युअर करेक्ट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. इन मास स्पेक्ट्रोस्कोपी द आयन रिझल्टिंग फ्रॉम द डिकम्पोजिशन बिटवीन सोर्स रिजन अँड मॅग्नेटिक ॲनालायझर आर कॉल्ड. नेगेटिव्ह आयन्स, मल्टिपल चार्ज्ड आयन्स, रिअरेंजमेंट आयन्स, मेटास्टेबल आयन्स. In mass spectroscopy, the ion resulting from the decomposition between source region and magnetic analyzer. तर काय म्हणतात यांना? तर यांना म्हणतात मेटास्टेबल आयन्स. ऑप्शन डी विल बी युअर करेक्ट आन्सर. मेटास्टेबल आयन्स आर रिझल्टिंग फ्रॉम द डिकम्पोजिशन बिटवीन सोर्स रिजन अँड मॅग्नेटिक ॲनालायझर. ठीक आहे. ओके फ्रेंड्स, थँक यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. सी यू इन द नेक्स्ट व्हिडिओ. टिल देन डू लाईक, शेअर, कमेंट अँड सबस्क्राईब टू माय चॅनल. थँक यू.